महाराजांच्या आयुष्यातली एकच घटना थोड्या वेळात मी सांगतो. मित्रांनो, 350 वर्षानंतरसुद्धा या हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आज छत्रपतींच्या नावाचा जयघोष होतोय, याचं कारण काय? माझ्या दृष्टीनं एक कारण मला येत्या या ठिकाणी नमूद केलं पाहिजे की महाराजांचं स्त्री दाक्षिण्य. हे स्त्री दाक्षिण्य महाराजांच्याकडं एवढं होतं या याच्यातून आपल्याला दिसून येईल. रांझ्याच्या पाटलाचे चौरंग केला या याच्यामध्ये. अरे, महाराजांचं त्यावेळेला रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला, काय वय होतं? अवघं 16 वर्षाचं वय होतं या याच्यामध्ये. आणि रांझ्याच्या पाटलाला ज्यावेळेला पकडून आणला आणि महाराज त्यावेळेला सदरेवरती हा 16-17 वर्षाचा तरुण बसलेला आहे आणि त्यांनी विचारलं रांझ्याच्या पाटलाला, गुन्हा कबूल आहे का? कबूल आहे म्हटल्यानंतर महाराजांनी दरबार चालू असताना ढालाईत असे उभे केले जायचे, तरवारी उपसून 15-16 ढालाईत एका छलांगात उभे राहिले आणि सांगितलं या हरामखोराचे चौरंग करा. चौरंग करा म्हणजे कोपरापासून हात आणि गुडघ्यापासून पाय तोडा. चौरंग करून त्यांनी टाकलं. हा खरा महाराजांचा स्त्री दाक्षिण्य की या याच्यामध्ये दिसून येतं. दुसऱ्या महाराजांचं स्त्री दाक्षिण्य दिसून येतं, कल्याणच्या सुभेदाराची सून पकडून आणली आबाजी सोंदेवानी. आणि त्यावेळेला महाराजांच्या पुढं ते दरबारामध्ये महाराज सदरेवर असताना आबाजी सोंदेवानं सांगितलं, महाराज खास तुमच्याकरता एक मी देणगी देणार आहे. महाराजांनी ज्यावेळेला तो मेणा आणला त्या मेण्यातनं कल्याणच्या सुभेदाराची सून एवढी सुंदर देखणी अशी ती मुलगी होती आणि ती उभी राहिली नजर खाली करून. आणि महाराजांनी तिच्याकडे पाहिल्यानंतर की महाराजांनी जे उद्गार काढलेले आहेत, माझी आई इतकी सुंदर असती तर याच्यापेक्षा मी देखणा जन्माला असतो. काय महाराजांची पाने! अरे, तिला चाळीसोळीचं ते माहेर करून तिला संरक्षणाखाली पाठवलं, हे एक महाराजांचं स्त्री दाक्षिण्य आहे. दुसरे एक मला सांगायचं आहे की कर्नाटकमध्ये वळवणी म्हणूनचा एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचा किल्लेदार मेलेला होता. त्या किल्लेच्या किल्ल्याची किल्लेदारी सावित्रीबाई देसाई होती, त्यांची पत्नी होती. मग तो किल्ला महाराजांचं राज्य जे होतं ना, ते साल्लेर मुल्लेरपासून असं इकडं ह्याच्यापर्यंत आणि इकडं तंजावरपर्यंत पसरलेलं होतं, वेल्लूर वगैरे असं, नाशिक वगैरे असं, असा तो सगळा सह्याद्रीचा पटा या याच्यामध्ये. आणि मग त्यावेळेला हा किल्ला की पाहिजे होता म्हणून महाराजांनी सैन्य पाठवलं आणि त्या सैन्याचा प्रमुख कोण होता? सखोजी गायकवाड. मग सखोजी गायकवाडाला सांगितलं की हा किल्ला आपल्याला घ्यायची गरज आहे. किल्लेदार तर वारलेला होता, त्याची बायको, तिचं नाव सावित्रीबाई देसाई. आणि मग की सैन्यानं वेढा टाकला, अहो ती बाई माणूस असून 27 दिवस तो किल्ला लढवला त्या बाईने, नंतर तो किल्ला पडला आणि सावित्रीबाई देसाईला अटक झाली. सावित्रीबाई देसाईला अटक केली आणि अटक केल्यानंतर हा महाराजांचा जो त्या सैन्याचा प्रमुख जो होता की त्यानं सावित्रीबाई देसाईवरती बलात्कार केला. आता ही कुणकुण जी आहे ही कुणकुण महाराजांना कळाली. महाराजांना कळाल्यानंतर महाराजांनी ताबडतोब लगेच घोडेस्वार पाठवला आणि सखुजी गायकवाडाला की परत माघारी या म्हणून सांगितलं. सखुजी गायकवाड परत माघारी गेले. या याच्यामध्ये महाराजाचे सदरेवर बसलेले होते आणि दरबार भरलेला होता. सखुजी गायकवाडला समोर असा उभा होता हा सखुजी गायकवाड. महाराजांनी विचारलं, माझ्या कानावरती जी गोष्ट आलेली आहे ती खरी आहे का? त्यानं ते कबूल केलं, होय महाराज, माझ्याकडून चूक झाली. सदरेवरून महाराज उठले आणि सांगितलं, या हरामखोराचे डोळे काढा म्हणून सांगितलं. हा सखुजी गायकवाड कोण होता तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? मेहुणा होता. शिवाजी महाराजांचा सक्का मेहुणा होता. सक्क्या मेहुण्याचे डोळे काढायला सांगितले. अरे, याला म्हणायचं स्त्री दाक्षिण्य. आणि म्हणून याच्यामध्ये महाराजांचं आजही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून निनाद उठतो, जय भवानी जय शिवाजी.